शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण झटपट होणारी आणि कमीत कमी साहित्यात होणारी तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत। अतिशय झटपट घरच्या साहित्यांमध्ये ही खीर जी आहे ती बनवून तयार होते आणि चवीला अतिशय क्रीमी आणि स्वादिष्ट अशी ही खीर लागते। तर ही खीर कशी बनवायची हे पाहणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। त्यासोबतच शेजारील बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही। तर चला आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात। तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये 2 चमचे इतके तांदूळ घेतलेले आहेत आणि हे बासमती तांदूळ आहे। तुम्ही ह्याच्या जागी इंद्रायणी किंवा मग आंबेमोहर वापरला, कोलम वापरला, कुठलाही तांदूळ वापरला तरीही चालेल। आता हे तांदूळ जे आहेत ते आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात। तांदूळ जो आहे तो 2 पाण्याने आपण धुवून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये पाणी घालून हा तांदूळ आपण अर्ध्या तासासाठी असाच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत। इथे जरी 2 चमचे आपण तांदूळ घेतलेला आहे तरी पण तो जसजसं आपण शिजवत असतो तो जास्त फुलत जातो, त्यामुळे फक्त 2 चमचे आपण घेतलेला आहे। इथे अर्धा तास झालेला आहे आपण तांदूळ भिजत घातले होते। आता हे तांदूळ जे आहेत ते आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत। तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे तांदूळ घालणार आहोत आणि गरज पडेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण हे बारीक करून घेणार आहोत। तर इथे आपण तांदूळ जे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत, बघू शकता। अगदी बारीक पेस्ट नाही तर असं साधारण रवाळ असे हे तांदूळ जे आहेत ते आपण बारीक करून घेतलेले आहेत। हे पहा, अशा पद्धतीचे। हे बाजूला ठेवून देऊ आपण। गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये साधारणपणे 1-2 चमचे इतकं मी तूप घालत आहे। तूप गरम झालं की ह्यातच मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे। तर इथे बदाम घेतलेले आहेत चिरून, त्याचबरोबर काजू आहेत आणि पिस्ता आहे। 1 चमचा बदाम, 1 चमचा काजू आणि अर्धा चमचा इतके पिस्त्याचे काप घेतलेले आहेत। आता ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता। ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर मनुके वगैरे सुद्धा तुम्ही घालू शकता आणि हे ड्रायफ्रूट्स आपल्याला ह्या तुपावर थोडेसे परतून घ्यायचे आहेत। तर इथे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते तुम्ही पाहू शकता रंग बदललेला आहे। आता तुम्हाला जर आवडत असेल तर ह्या स्टेजला तुम्ही ह्याच्यामध्ये ओला नारळसुद्धा घालू शकता। खवणून घेतलेला किंवा खिसून घेतलेला ओला नारळ घातला तरीही चालेल, मी नाही घालणार आहे। आता ह्याच्यामध्ये मी घालत आहे दूध। तर इथे अर्धा लिटर इतकं दूध मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि ह्या दुधाला उकळी येऊन देऊयात। दूध जे आहे ते इथे उकळलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये जे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत ते घालणार आहोत। थोडंसं पाणी घालून आपण हे थोडंसं पाणी घातलेलं आहे। मिक्सरचं भांडं हे व्यवस्थित। आता ही खीर जी आहे ती आपल्याला बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे। जसजशी ही खीर शिजेल तसतशी घट्ट होत जाते। तर बारीक गॅसवर 5 मिनिटं आपण ही खीर शिजवून घेऊयात। खीर जी आहे ती आपण 5 मिनिटं छान अशी उकळवून घेतलेली आहे किंवा शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आता छान अशी घट्टसर झालेली आहे। आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत साखर। तर इथे पाव कप किंवा पाव वाटी साखर घालत आहे। आता साखरेचं प्रमाण जे आहे ते तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता आणि साखर घातल्यावर आणखीन 1-2-3 मिनिटं आपण हे शिजवून घेणार आहोत। साखर घातल्यावर आपण 2 ते 3 मिनिटं ही खीर जी आहे ती शिजवून घेतलेली आहे आणि ह्यात घातलेली साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे, पाहू शकता। आता आपली खीर झालेली आहे। आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये आपण घालत आहोत वेलची पूड। तर वेलचीचे दाणे मी थोडेसे असे कुटून घेतलेले आहेत आणि ते घालत आहे। मिक्स करून घेऊयात आणि इथेही आपली मस्त अशी तांदळाची खीर जी आहे ती बनवून तयार आहे। तुम्हाला जर आवडत असेल तर वरून ह्याच्यात तूप घातलं तरी छान लागते खीर। तर आता गॅस बंद करूया
आणि ही एका बाउलमध्ये काढून घेऊयात। तर इथेही आपली मस्त अशी झटपट तांदळाची खीर जी आहे ती बनवून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता खूप छान झालेली आहे, अतिशय क्रीमी झालेली आहे आणि चवीलाही तितकीच जबरदस्त लागते आणि झटपट होते, फारसा काही वेळ लागत नाही। त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने तांदळाची खीर नक्की बनवून पहा। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।